डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन. तर डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन ही अॅनालॉजी आहे, लक्षात. अत्यंत महत्वाचा प्रकार जो आहे तो आहे फॉर्म्युला. आता बेस तिकडचा घ्यायचा आपल्याला मॅथ्स 1चा. लॉगॅरिथम, ट्रिगोनोमेट्री, डेरिव्हेटिव्ह हे तीन तर इंटिग्रल पार्ट म्हणजे नीट आलेच पाहिजे. आता व्हॉट इज द अॅनालॉजी, लेट्स चेक इट आउट. आता आपल्याला जे माहिती आहे त्याच्यावरून जाऊया. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट? 0. डेरिव्हेटिव्ह ऑफ सी, लेट सी बी द कॉन्स्टंट, तर काय तो 0. तर इंटिग्रेशन ऑफ 0 इज सी. इंटिग्रेशन ऑफ 0 इज सी. काय लक्षात ठेवायचं की डेरिव्हेटिव्ह ऑफ फंक्शन इज अ आन्सर, देन इंटिग्रेशन ऑफ आन्सर इज अ फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ x 1, मग इंटिग्रेशन ऑफ 1 dx is x plus derivative of x raised to n is n into x raised to n minus 1. आता नीट लक्ष, हा n मी इकडे टाक, हा n इकडे टाक, मग x raised to n by n झाला. ओके. आणि n minus 1 ला कॅपिटल n टाक. n minus 1 is capital N. मग स्मॉल n is n plus 1, हा minus 1 पलीकडे गेला, n plus 1. मग इथं n plus 1 upon n plus 1. Integration of x raised to n dx is x raised to n plus 1 upon n plus 1 plus. Derivative of root x 1 upon 2 root x. हा 2 इकडे घ्या. So integration of 1 by root x dx is 2 root x plus c. 2 root x plus. Derivative of e raised to x. E raised to x. Integration of e raised to x dx. E raised to x. That's a thing. Derivative of a raised to x. A raised to x into a log a इकडे divide. मग integration of a raised to x dx. A raised to x upon log a plus c. Derivative of log x 1 upon. Integration of 1 by x log of mod of x plus derivative of 1 by x minus 1 upon minus sign पलीकडे टाकायचं. मग 1 upon x square. Integration of 1 by x square dx minus 1 by x plus. आता trigonometry. Derivative of sin x cos x. मग integration of cos x sin x. Derivative of cos x minus sin x. मग हा मायनस पलीकडे टाकायचा. Integration of sin x dx is minus cos x plus c. हा प्लस सी इंटिग्रल आहे, लक्षात. याला इंटिग्रेशन कॉन्स्टंट म्हणतो. प्रत्येक फंक्शन मध्ये येणार. डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x sec square x. इंटिग्रेशन ऑफ sec square x tan x. डेरिव्हेटिव्ह ऑफ cot x minus cosec square x. माइनस पलीकडे टाका. इंटिग्रेशन ऑफ cosec square x dx minus cot x plus. Derivative of sec x into tan x. Integration of sec x into tan x is sec x plus. Derivative of cosec x minus cosec x into minus पलीकडे टाका. Integration of cosec x into cot x is minus cosec x plus. आता इनवर्स मध्ये पेयर तयार होते. पेयर इन द सेन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ sin इनवर्स x काय 1 upon under root 1 minus x. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ cos इनवर्स x चिन्ह बदलतं ना, -1 upon under root. आता हा मायनस इकडे टाका. मग हे दोन्ही इक्वल झाले. येस. मग इंटिग्रेशन ऑफ 1 upon under root 1 minus x square. Integration of 1 upon under root 1 minus x square is sin inverse x plus c. Sin inverse x plus c. आता ज्यावेळी आपण इंटिग्रेशन ऑफ हा शब्द म्हणतो त्यावेळी हे सिम्बॉल आणि dx डिफॉल्ट आहे. म्हणजे असं म्हणायची गरज नाही इंटिग्रेशन ऑफ 1 upon 1 plus x square dx.
integration of 1 upon 1 plus x square is tan inverse x plus c किंवा minus cot inverse x. Similar is the case for the sec inverse x is 1 upon x under root x square minus 1. हा मायनस पलीकडे टाका. तर इंटिग्रेशन ऑफ 1 upon x under root x square minus 1 dx is sec inverse x plus c किंवा मायनस cosec inverse x plus c. यातले हे जे पहिले आहेत हे जरी लक्षात ठेवले ते राहतातच म्हणा तरी बस. तर हे झाले 3 फॉर्म्युले. हे 3 इनव्हर्सचे 6 ट्रिगोचे आणि 4 आणि 4 8 अल्जेब्राचे. कळलं? 8 6 14 3 17 हे 17 फॉर्म्युले जे आहेत जे डेरिव्हेटिव्ह मधून इथे आले इंटिग्रेशन मध्ये. ओके, डेरिव्हेटिव्ह ऑफ फंक्शन इज अ आन्सर, integration of answer is a okay.